नमस्कार, जय शिवराय. मी छत्रपती सेवक समूह अध्यक्ष अक्षय शिंदे. अभिनेते श्री सयाजी शिंदे सर यांनी येत्या 19 फेब्रुवारी शिवजयंतीला प्रत्येक गडावर 400 झाडं लावण्याचा संकल्प केला आहे. सर, तुमचे कार्य खूप कौतुकास्पद आहे. सर, तुम्ही देवराई प्रकल्प उभारणी केली, खूप मोठी गोष्ट आहे. माळाला पाझर फोडणारं आपण व्यक्तिमत्व आहे. आपल्याबद्दल आम्हाला खूप आदर आहे. गडावर झाडं लावण्याविषयी मी तुम्हाला सांगणार होतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी आज्ञापत्रात असं नमूद केलेलं आहे की गडाच्या तटबंदीच्या आतमध्ये झाडं लावू नये. यासाठी मी फोटो वगैरे पाठवले आहेत की झाडांची काय अवस्था झालेली आहे. झाडांच्या मुळांमुळे जे राहिलेल्या वस्तू आहेत त्या सुद्धा जीर्ण होत चाललेल्या आहेत. जे दगडाचं बांधकाम आहे पूर्णपणे नष्ट होत चाललेलं आहे. थोड्या दिवसात जे आम्ही 4-5 वर्षापासून गड संवर्धनाचं कार्य करतोय, गड किल्ले जपण्याचं, ते यासाठी करतोय की पुढच्या पिढीला आपला इतिहास समजावा, छत्रपती शिवाजी महाराज काय होते यांचा इतिहास समजावा आणि त्यांची प्रेरणा मिळावी, यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करत आहोत. आपले मावळे आणि राजांना ह्या झाडांची खूप मदत झाली आहे स्वराज्य स्वप्न पूर्ण करण्यासाठी. आणि स्वराज्य स्वप्न पूर्ण केलंय त्याबद्दल काही वादच नाही. पण सर, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की आपण गडाच्या तटबंदीच्या आतमध्ये झाडे लावू नये. गडाच्या बाजूला झाडं लावली तरी काही हरकत नाही, पण कृपया करून तुम्हाला विनंती आहे की गडाच्या तटबंदीच्या आतमध्ये झाडं लावू नका. सर, तुम्ही झाडं जपता त्यांची पूर्णपणे कसून चांगली झाड मोठं होईपर्यंत त्यांची तपासणी करता. सर, खूप कौतुकास्पद गोष्ट आहे. एवढंच मी बोलू तुम्हाला विनंती करतो.